तयारी झालेली आहे. तनू कशी दिसते बघा. उभी राहतो ना बेटा. ओटी उभी राहतो. उभी राहा. दाखव प्रिन्सेस तनू. वाव. कसं वाटतं तुला आज बड्डेच्या दिवशी? बस बरं खाली बस. काय आज काय काय करणार तू सांग बरं पटपट. गिफ्ट खोलणार. आणि हे तुझे मित्र कोण कोण आहे? ही कोण आहे? ही शिवण्य आहे का? आणि ही दीदी कोण आहे? रुही दीदी का? बर. अजून कोण कोण येणार तुझी मैत्रीण सांग मला. वरची परी का? वरती राहते ती. अजून कोण? अरे तुझ्या मित्रांचे नाव विसरून गेली तू लवकर. अजून हा सगळ्यांना सांगितलं का तू? श्रुता दीदीने सांगितलं का? गुड. छान दिसते तू आज. श्रुता दीदीची तब्येत बरी नाही आमची. ती बघा बॅटरी घेऊन आता लाईट गेली होती इथं. बरी वाटतं का आता तुला? डॅडींचा सेट बघा कसा मस्त. कुर्ता बिर्ता घालून डॅडी तयारी पुढारी. मम्मीचं बघा. मम्मीचं लुक. मम्मीचं लुक. आता हा घर छोटा असल्यामुळे आम्हाला लई मोठं बारीक करता येत नाही. चला मम्मीचा लुक तो छान आहे. आणि आमची श्रेया मॅडम. श्रेया मॅडम बघा आले आले. काय लिहिते बघ दाखव. तनू काय लिहिते? अरे वा. तर काय तनी तनी आमची परी तयार झाली का नाही? आपण तिच्या बर्थडेला पण तसा ड्रेस घेऊ. एकदम सेम मस्त. इकडे बघा चेहरा. इकडे बघू. फुगरा महिना फुगरी मैना आमची. तिला राग आलाय की तिला पण तसा ड्रेस पाहिजे होता. आणि आम्ही दरवेळेस असंच करतो की जे काही आणतो ते देऊन आणतो. पण त्याचा आज बड्डे असल्यामुळे तिलाच एकट्याला आणलं गेलंय. तर तिच्या बड्डेच्या दिवशी बी आम्ही देणार तिला. हा सेम सेम ड्रेस घेऊ. हा तसं नाही तर दुसरा घेऊ आपण कलर मस्त. दोन दुकानं फिरू मग काय. पण डिमांड करू आपण. ए फुगरी चेहरा बघा कसा फुगलाय. इकडं बाग वरती शिव. जाऊन त्याला गिफ्टच भेटणार नाही काय. हा रुपालीने केक बनवलाय बघा. अरे अजून कापू नको शिव. अरे मेरा बर्थडे नहीं बाबू उसको बर्थडे. ए छोटे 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 पाहुणे. बरं घे आता. घे तनू घे आता. ते ऐकू लागले. नो बसव इकडे. मॅडम झालं आता लगेच वाटतंय. अरे बँडवाले दोन्ही. टायगर टायगर लेफर्ड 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 प्रिंटेड सॉरी सेम सेम. आज ब्लॅक ब्लॅक थीम आहे वाटतं. भाऊस ब्ल्यू मध्ये. आई तनू इथं बघा. तुला मांडीवर झालेला आहे तर बघू शकताय. आणि ऐका ऐका
त्या लाईट गेलेली होती दुपारपासून बऱ्याच वेळची. तर अशा प्रकारे आता उशिरा बर्थडे आमचा सेलिब्रेट होणार आहे. तर आज सकाळपासून क्वार्टरमध्ये लाईट गेलेली होती. तर आता ऑप्शन वगैरे करून घेतो तनूचं आणि त्यानंतर आम्ही केक कट करू. तुम्ही केक तर बघितला असेल ना मी कसा केलेला आहे. तिला फ्रोझनचा हवा होता म्हणून आणि 2 लेअरमध्ये नाही करता आला कारण की आता लांबून तिकडून केक आणायचा म्हणून मी 2 लेअरमध्ये नाही केला. तर अशाच पद्धतीने तर तुम्ही ब्लॉग बघा शेवटपर्यंत. आधी केक कट करून घेऊ द्या अशी आमची सोय रेग्युलर चालू असतात आणि गडबड श्रुती चिल्लर पार्टी मराठी बस मजेत सगळे बोलू पण तिचे पप्पाच राहणार नाहीत. हा आपण करू तिचे पप्पा त्या दिवशी मंदिरात राहतील बालाजीच्या. ते मंदिरात राहतील त्या दिवशी. हो पण ते चेअर आता बघा तिला मी गिफ्ट देणार चालली का घरी चालली का घरी ये मैं ना जब जाता हूँ ना ड्यूटी मैं ड्यूटी पे जाता हूँ ना मैं वो कैसे करती पता है ता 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 नको बात नको बाबा तू बोलून जातील सगळे बोल टाइगर कैसे करता है जाना तुम्ही टाइगर कैसे आवाज करता है बिल्ली कैसी करती है डॉग डॉग कैसे करता है और गाय कैसी करती है भावना लहान मुलं खूप आवडतं भावना. मैं गाय का आवाज देखो कैसे करता हूँ कौवा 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 का आवाज करो अभी मैं करता हूँ मला तर वाटतं अंगणवाडी ऐसे करते ना अंगणवाडी भरली. तर आमच्या दोघींच्या साड्या सेमच आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला ते कमेंट करून सांगा. आणि तर अंगणवाडी भरली घरामध्ये जवळपास बघू शकताय. भाऊंना पण लहान मुलं खूप आवडतात. त्याच्यामध्ये भाऊ मुलांमध्ये खूप रमून गेले. चुप चुप बैठो तुम बैठो बकरी की आवाज हो ते गाणं लावा ना भाऊ काय गाणं लावा नाही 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 हॅलो भाइयों बहनों बसून घ्या. हॅलो तनू का वाढदिवस तनूच्या वाढदिवसा दिवशी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा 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 शुभेच्छा. स्माईल आली बघा. आमची नक्कीन हसली गोड गोड गोड. आज पाऊस पडणार आता थोडं अशी स्माईल छान दिसते ना तू. मग आता लवकरात लवकर करूया. सभी क्लैप्स करो क्लैप्स भाऊ तू बस तान्या तानू हाय कर. आमचं बारीक राव. नाही माइक नाही रे हे मोबाईल कोण आज आज मिस वर्ल्ड झाली ती. अच्छा दाखवूया आता. Happy birthday to you. God bless you. Bless you.
Happy birthday, dear Tanu. Happy birthday to you. टाळ्या. मम्मी कोणाला घेऊन बसले बाळा बोला इकडे त्यांना लवकर खा ना. बोल बोल अरे बोल ना हॅपी बर्थडे ते कॅन्डल काढा ना भाऊ भाऊ बोल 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 हा तू बोल. अरे तोडू नका बोला बोला आता तुम्ही सगळ्यांनी नाही का सुनो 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 2 मिनिटं यांना इकडं, इकडं. 2 मिनिटं केक ठेवा बोल बोल चला तोपर्यंत तुम्ही तिकडे प्लेट तोडू नका तू तिकडून काढ ना तिकडून काढ अरे एक एक जण खाऊ घाला ते पूर्ण खाऊन घेऊया घाल घाल तोंडात घाल काकू ये बघ उचल रे आता चलतो ए सतीश उचल ना. आईला खाऊ घालते काय आईला रुपाली रुपाली दीदी आई थांबा 2 मिनिटं इकडं बघा सगळ्यांनी नाही नाही त्याच्या हातात एक एक करू ना सगळे काम ए सध्या हा इकडे या साईडने एक एक जण इकडे हा पहिली थांबा इकडे हातात ए हा नाही करायचं. हा उभी राहा, सुरू करू. काय ते पुढची बाजूला का डॅडी? ए 2 मिनिटं अरे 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 बाबी सगळ्यांनी खाली बसवलं. बापरे तनूकडे खजे नाही का हा बोल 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 बोला इथं चालली आहे भरायची तयारी एक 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 अरे बाबा समोसे माझे फेवरेट समोसे बरं त्याला जावं ते समोर काय तेवढं अरे चला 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 घ्यायला भरायला चला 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 भरायला चला अरे खावा खावा खा हे अशी आम्ही भरतोय प्लेटा लहान मुलांसाठी स्नॅक्स म्हणून. काय वाटतं तुला आज बर्थडेच्या दिवशी रुपाली? मग त्यात काय वाटायचं बर्थडे दिवशी मजा वाटते का नाही? मजा तर क्वार्टरला येऊन धर एक एक प्लेट द्या व्यवस्थित नीट धर. त्याला आवरा आवरा अरे साक्षी तुम्ही तिकडे जायची गरज नाही ना एक जणच जाते तुझा भाऊ हे किलबिल आणि हे तनूचे गिफ्ट बघा केवढे आले. हा ते तुझं हा तुझं
गिफ्ट ओढतं का दाखव तनू काय काय गिफ्ट भेटलं तुला दाखव अजून सागरने दिली थांब श्रेया थांब बेटा बोल. पाणी टाकायचं बघा हे तुला असं करा आणि हे जातमध्ये पाणी वा, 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 वा. हे ना स्वर्णाला ठेव आणि हे मला पामाला नको छान. पप्पा माझ्या बर्थडे माझ्याकडे आहे असं अजून एक पप्पा मला असं सेम टू आणतो का माझ्या बर्थडेला दीदी पुढे तनू तनू ए तनू इकडे एक तुला इकडे समोर बघ इकडे बघ समोर एक तुला आणि एक हिला दोघांना गिफ्ट हा मी काय देऊ आता थँक्यू हा आणि बाबाकडे काही आणलंच नाही थँक्यू बोल ना. थँक्यू पप्पा आता पुढं बरं काय बघू तिच्यात काय कर ओपन कर. मी तर खायचं देणार दुसरं काय चॉकलेट चॉकलेट नाहीये खायचं नाही खाऊन पोटातून जाणार पोटात जायचं खातो म्हणून ना ते मला नाही माहिती मला माहिती आहे ते काय आहे काय आहे मॅजिक पेन्सिल दाखव बघा मॅजिक कलर अरे ते आपण घेतलं होतं ना बाई असं शिव तनु इथे घेतलं होतं ना आपण मॅजिक मॅजिक खूप होती आवडती नशीब सेमच आहे. सेमच पाहिजे यांना. नको हे मला पाहिजे ते मला पाहिजे हे माझं आहे, ते माझं काय आहे ते मॅजिक आहे मॅजिक कलर होतं काय मॅजिक म्हणजे वरून असं असेल काय ते, वरून असेल रे ते टांगायचं वरून असतं तुमच्याकडे मिळतं नाही. आमच्या इथं नाही. भाऊने उलट बोललं का डायरी नाही कार्ड्स पण ए, बोलतो प्लेट पाय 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 ए, हुई, असं कलर हुई. तेरा खाली पैर पडलं पैर बघायचं. जाएगा काय त्याच्यावर ड्रॉ करायचंय का काही आणि मग ते गायब होतं. खाली जा. काय बघू ही पण माहिती माझ्या याच्यात नाही ते बघू. हे मिळतं ना. असेल असेल बॉक्स मध्ये बघ. पकड़े क्या ऐसे पकड़ हाँ ए, इला बावली करू पली एक मिनिट बावली. ड्रॉ करायचं बघ हे. आहे नीट सांभाळून ठेव. कलर्स दाखव ए, ना. तुझ्या भाऊला घेऊन जाय उलटा करू हॅपी काय एक तर भाऊ कलर त्यांनी श्रेय पण काहीतरी मॅजिक कलर आहे का ते हा मी एकदा कलर करून बघू पण ते हे व्यवस्थित ठेव दम ना काढ. बाई दम ना जरा म्हणलं केक केक कापायला काय नाही का चाकू होता ना तिथं तो काय तो ब्ल्यू वाला चाकू आहे समोर तुमच्या हाताजवळ. भरपूर आहे क्वार्टर्स मध्ये किती मुलं चिल्लर पार्टी जमा झाली होती. हो भरपूर आहेत ना एवढा 1 किलोचा केक काही पुरला नाही बघा ना. हो श्रुती बरोबर म्हणत होती बरं का हा एक्स्ट्रा एक केक मागून घ्या बाहेर सगळ्यांसाठी. छोटा जरी मागवला हो मला पण नव्हतं माहिती इतके येतील म्हणून असं. हो आणते हा? मग एकाला सोडायचं एकाला धरायचं चांगलं ते वाटतं. झालेलं आहे सगळी चिल्लर पार्टी गेलेली आहे. मुली बसलेत खायला तर आमचे हरतालिका असल्यामुळे आज आम्ही बसलो बघत त्यांना केक खात. तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. आता थोड्या वेळाने आम्ही घरी जायला निघू. जेवण झालीत आणि सगळे बसलेले आहेत बाहेर गप्पा मारत. आता का बरं शिकती रात्रीला गाडी मग काय झालं मग काय झालं त्याच्यात चांगलं दिसतंय उलट गंटन घालून चांगलं दिसतंय गंटन घालून उलट भारी दिसू राहिल्या. कशाला काय म्हणतील आता मला सांग ज्याच्या शरीराला त्रास होतो तो काही साडी बिडी घालून बसत प्रत्येकाला माहिती जीव प्यारा काय साडी घालून बसायचं का. चपला बाहेर काढून ठेवा चपला बाहेर काढा चपला हा चपला बाहेर काढून ठेवा. मंदिरात घुसतात गाडीमध्ये आणि हे कुठे चाललं गाडी घेऊन साक्षी नाही का त्याच्यामध्ये
पोरांना राहू दे वाटलं तर पोरांना राहू दे सगळ्यांना. हा यांना राहू द्यायला लागेल. शिव पण राहते ना. हा शिव राहते ना तुमच्यामुळे शिव राहू राहिली आता. आता ती म्हणते हा साक्षीला काय सुट्टी. हा सगळ्यांना सुट्टी असते गणेश चतुर्थी. डेकोरेशन बाकी आहे ना. नाही साक्षी आता तुमच्यासोबत जायचं म्हणते ना. हा मग हे गाडीत बसतील ना मम्मी श्रेया आणि सीमाताई आणि ही आणि नाही नाही आपण शिव म्हणते आता मम्मी बसतात बसतील आरामशीर बसतील. लाईट बंद कर आणि मग चालू कर. हे बघा जेवण चालले भाऊभावांचे एका ताटात ते पण बघा डाळ भात पनीरची भाजी. तर बघा जेवण चाललेलं आहे. लहानपणीचे दिवस आठवले का बोला काही. ते मला नाही का आवता इथे तनुशिवण्या नाही का बसल्या होत्या. तनुशिवण्या सेम अशा बसल्या होत्या मॅगी खाऊ घालायला बरं का. लहानपणीचे त्यांची व्हिडिओ आहे अशी. ते सेलिब्रेशन झालेलं आहे. त्यांचं चेंज करून झालेलं आहे आणि हे दोघं भाऊ बसले जेवायला आणि आम्ही बघतोय त्यांना. आमचा उपवास आहे. आम्ही खातो वेफर्स वगैरे. वेफर्स खाऊन नाही माहिती घेतो. केळं पण नको वाटतात खायला असं जातं. तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर असे सगळे 5 मुलींचे बड्डे असे एक सोबत चालूच राहतात. आता तनुचा झाला तर आता त्यानंतर आता शिवण्याचा झाल्यानंतर लगेच साक्षीचा बड्डे येणार. तर असे वार्षिक बड्डे महोत्सव चालू असतात आमचे. तर तुम्ही बघत राहा आणि तुम्ही एन्जॉय करत राहा आमची फॅमिलीचे ब्लॉग्स. लगेच आमच्या लग्नात हा साक्षीचं झालं का साक्षी झाला का ताईंच्या लग्नाचं लगेच राहतो 17 नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये वगैरे नसतं कोणाचा. जानेवारीत भाऊंचा. जानेवारी भाऊन सुरुवात करून देतात बड्डे सेलिब्रेशनची. घरी केलेली ती. हा ती आपला रेडी टू मसाला नसतो का कॅन्टीन मधून आणतो बघा तो त्याची भाजीची यांना द्या टेस्ट. तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं आणि आता तुम्ही नेक्स्ट व्लॉग आपला गणपती बाप्पांची स्थापना राहील. तर मला वाटतं हा बड्डेचा व्लॉग थोडंसं 2 दिवस लागतील एडिटिंगला कारण की उद्या गणपती बाप्पाची स्थापनेमुळे आम्हाला एडिट करायला वेळ जाणार आहे. तर उद्या आधी गणपती बाप्पांचं व्लॉग येईल त्याच्यानंतर तनुच्या बड्डेचा व्लॉग येईल. तर तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा असेच ब्लॉग आणि कमेंट पण करत राहा आणि भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय गुड नाईट.